नमस्कार मित्रांनो, सुधाकर सीडलेसच्या बाबतीत ज्या गोष्टी चर्चा होते प्रामुख्याने की त्या व्हरायटीला विगर खूप आहे। तर मित्रांनो, माझं असं ऑब्झर्वेशन आहे आणि ते प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे। प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बागेत येऊन रोज ऑब्झर्वेशन केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या अडचणींवर आपल्याला मात करता येईल। आज प्रत्येक द्राक्ष बागायतदाराच्या तोंडी चर्चा आहे की सुधाकरला विगर जास्त आहे, त्याच्यामुळे माल कमी येतो। तर आपण बघू शकता या प्लॉटमध्ये गेले 2-3 पाऊस झालेले आणि जो नायट्रोजन रेशो वाढला होता, ज्या ॲक्सिस नायट्रोजन वाढल्यामुळे कॅनोपी वाढल्या जाते, हे प्रामुख्याने प्रत्येक शेतकऱ्यांच्या बागेमध्ये समस्या जाणवतात। तर आपण बघू शकता इथं आपल्याला कुठली विगर दिसणार नाही मित्रांनो। तर ही चुकीचा जो गैरसमज आहे शेतकऱ्यांमध्ये की विगर जास्त असल्यामुळे माल कमी येतो आणि तिथं शेतकरी व्हायबल होत आहे, तर असं काही नाही मित्रांनो। आपण जर अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित केलं, झाडाला जे पाहिजे ते अन्नद्रव्य संतुलित प्रमाणात दिले, नायट्रोजन रेशो सुरुवातीला नायट्रोजन वापरायचं आहे। ज्यावेळेस आपली बाग फुटून येते त्यावेळेस त्याच्या पहिले गरज आहे खरड छाटणीनंतर, त्यावेळेस आपल्याला नायट्रोजन द्यायचं आहे, नंतर हळूहळू कमी करायचं आहे। तर आपण अशा गोष्टींची प्रत्येक वेळेस काळजी घेतली पाहिजे। आणि कुठेही आपण बघू शकता कुठेही कॅनोपी जास्त हळूहळू स्टेप बाय स्टेप कॅनोपी वाढत आहे मित्रांनो। तर एवढा होऊन पण कुठेही जास्त नायट्रोजन इतर व्हरायट्यांचे जर मी बघतोय त्या तुलनेत याची विगर काही विशेष जास्त नाही मित्रांनो। तर आपण नायट्रोजन रेशो थोडा दाबला आणि इतर जे अन्नद्रव्य आहे ते पण व्यवस्थित दिले, संजीवकांचा वापर केला, तर आपल्याला कॅनोपी शेंडा व्यवस्थित मिळेल आणि ह्या स्टेप बाय स्टेप काडीची साईज मॅच्युरिटी येईल। तर मित्रांनो, हे चुकीचे गैरसमज ज्यांनी ही व्हरायटी आणली आहे त्यांनी पाण्याचं शेड्यूल प्रॉपर शेतकऱ्याला दिलं नाही, त्यामुळे शेतकऱ्याला खूप समस्या आल्या आहे। तर आपण या समस्येतून शेतकऱ्याला मार्ग काढू व प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत आपलं शेड्यूल पोहोचू। इथं मी 8 दिवसाला गोसंजीवनी कल्चरचा वापर करतो आहे। प्रत्येक 8 दिवसानंतर एक स्प्रे मी देतो आहे आणि जमिनीतून पण देतो। आपण काळोखी बघू शकता मित्रांनो, फुल ग्रीन असा प्लॉट आहे मित्रांनो। आपण पण गोसंजीवनी कल्चर तयार करा, म्हणजे 1 किलो देशी गायचं शेण, 1 लिटर गोमूत्र, 1 लिटर ताक व वडाखालची माती यातून आपण जे कल्चर बनवतो ते वारंवार मल्टिप्लाय करून वापरतो, हेच आपण करायचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे। आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन कसं टिकून राहील व आपल्या जमिनीतले जे दिलेले अन्नद्रव्य प्रामुख्याने NPK मधले असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, याचं सिलेक्शन होऊन अपटेक कसं होईल याच्यासाठी आपल्याला काम करायचं। त्यासाठी गोसंजीवनी कल्चरचा वापर करायचा आहे। पोटॅशियम मिमेट देऊ शकता आपण, सॉईल चार्जर सारखे प्रोडक्ट आहे, केरनचा बॉस वगैरे, खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो। आपण बघू शकता इथं कुठं कॅनोपी एकदम ग्रीन आहे, कुठं आणि याची साईज जी पानाची ती थोडी लहान आहे थॉम्सनच्या तुलनेत। त्यासाठी आपल्याला जो आपण 7च्या पुढं जो किंवा 6-7च्या पुढं जो शेंडा घेणार आहे त्याच्यासाठी 2 पानं आपण एक्स्ट्रा ठेवायचे इतर व्हरायटीपेक्षा। आपल्याला 15 ते 17 पानं ठेवली तरी काही अडचण नाही, कारण आपल्या झाडाची पानाची जी साईज आहे ती कमी असल्यामुळे तिथं थोडं अन्नद्रव्याला आपल्याला कमी येईल, त्यासाठी आपल्याला 2 पानं एक्स्ट्रा ठेवायची या व्हरायटीवर। आणि कॅनोपी पण छान आहे, गाडीला जरा सनलाईट पण व्यवस्थित मिळतो आहे। तर मित्रांनो, या व्हरायटीला बदनाम केलं आहे लोकांनी, आपण ते करायचं नाही। मित्रांनो, आपण आज आपल्या SSNच्या प्लॉटमध्ये आहोत आणि यापूर्वीचे सर्व व्हिडिओ आपण सुधाकर सीडलेसच्या प्लॉटमध्ये बनवले आहेत आणि सुधाकरच्या प्लॉटवरती व्हिडिओ बनवल्यानंतर मला असं वाटलं की SSNचा पण प्लॉट। तर बघा मित्रांनो, आपले शेतकरी जे व्हिडिओ बघतायत, आता SSNच्या प्लॉटला एकाच दिवशी छाटणी केलेली मित्रांनो। तर सुधाकरच्या तुलनेत याला विगर जास्त वाटते मित्रांनो SSNला बघा। तर आपण कशावरून म्हणायचं की सुधाकरला विगर जास्त आहे आणि अशी चुकीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची। तर आपण मित्रांनो शेतकऱ्यांना पण ज्या काही गोष्टी आहे या थोडंसं व्हायबल करतो आहे आपण शेतकऱ्यांचं मनोबल कमी करतो आहे मित्रांनो। आणि शेतकऱ्यांनी अनेक बागा तोडून टाकल्या सुधाकर सीडलेसच्या बघा। SSNला जास्त विगर आहे मित्रांनो सुधाकरपेक्षा। जो 2-3 वर्ष माझं एका ठिकाणी लीक असताना पाण्याचं, मग तिथं कंटिन्यू पाणी पडत होतं
आणि तिथं कुठलीही विगर वगैरे न येता दरवेळेस 2-3 वर्ष सुरुवातीला मला गर्भधारणाच्या बाबतीत अडचणी आल्या तर तिथं गटसंख्या जास्त असायची मित्रांनो, जिथं पाणी जास्त असायचं याचा अर्थ पाणी पण कमी लागत नाही, पाणी कंटिन्यू इतर व्हरायटीसारखं वापसा कंडिशनवर लागतं सुधाकरला. आणि कुठलीही आणि चुकीची माहिती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं व चांगली माहिती पोहोचवणं हेच आपलं काम आहे मित्रांनो. ज्यांनी व्हरायटी इंडियामध्ये आणली त्यांनी तिचं शेड्यूल जर प्रॉपर पाणी नियोजन असेल, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, हे जर व्यवस्थित शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं असतं तर आज शेतकऱ्याला ही व्हरायटीला म्हणजे प्रॉब्लेम आले नसते. तर मित्रांनो, आपटेक, जमिनीची कंडिशन आणि नायट्रोजन रेशो व्यवस्थित मेंटेन करून आपण काडी नियोजन करा. व्हरायटी खूप छान आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.